नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SP अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळत राहतील. हॅलो फ्रेंड्स, टुडे वी आर गोइंग टू सॉल्व द इंग्लिश वर्कशॉप ऑफ एक्सक्यूजेस अ स्किट फ्रॉम स्टँडर्ड 8th इंग्लिश. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी इंग्रजी विषयातील एक्सक्यूजेस अ स्किट या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या या स्वाध्यायाला सुरुवात करूयात. क्वेश्चन नंबर 1, कंप्लीट द फॉलोइंग बाय इन्सर्टिंग द करेक्ट वर्ड्स फ्रॉम द स्किट. मित्रांनो, पुढे दिलेली वाक्ये आपल्याला स्किटमधील शब्द वापरून पूर्ण करायची आहेत. याच्यातील पहिलं उदाहरण आहे, द हेवी लोड वुड नॉट डॉट डॉट. Answer, the heavy load would not move. Second, the police arrived to dot dot the crime. Answer, the police arrived to deal with the crime. Third question, my friend dot dot me to eat chocolates in the classroom. Answer, my friend offered me to eat chocolates in the classroom. Question number 4, I was dot dot to find my lost notebooks. Answer, I was in mad rush to find my lost notebooks. Next question, the injured child kept dot dot with pain. Answer, the injured child kept groaning with pain. And sixth question, he stole the cash and dot dot in the dark night. Answer, he stole the cash and vanished in the dark night. Next question. Question number 2. Rearrange the order of the following events as per narrator. निवेदकाच्या म्हणण्यानुसार पुढील घटनांची क्रमाने पुनर्मांडणी करा. याच्यामधील घटना बघा. फर्स्ट, the dog began to follow Ritesh to school. Second, the groaning man joined the thief and ran away. Third, a huge dog was sitting on Ritesh's school bag. Fourth, Ritesh heard a scream from the main road. Fifth, a thief came running out of a shop. Sixth, a man groaning with pain was lying near the pavement. And seventh, the dog itself found its owner. आता आपण वाक्यांचा योग्य क्रम पाहूयात. बघा. Answer, Ritesh heard a scream from the main road. त्यानंतर a man groaning with pain was lying near the pavement. त्यानंतरचं वाक्य आहे, the thief came out of the shop. Next sentence, the groaning man joined the thief and ran away. Next, a huge dog was sitting on Ritesh's bag. Next, the dog refused to move. त्यानंतरचं वाक्य, the dog began to follow Ritesh to school. आणि शेवटचं वाक्य आहे, the dog itself found its owner. अशा प्रकारची ही योग्य वाक्यांची रचना आपण इथं सांगितलेली आहे. Next question. Question number 3. Discuss and write the answer in your own words. त्यातला पहिला क्वेश्चन बघा. Were the excuses given by Ritesh for his late arrival true? Give reasons of your response. रितेशने उशिरा येण्याबद्दलच्या दिलेल्या सबबी खऱ्या होत्या का? हा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, गिव्ह रिझन्स फॉर युअर रिस्पॉन्स, म्हणजे तुमच्या उत्तराचे समर्थन करा. आन्सर, द एक्सक्यूजेस गिवन बाय रितेश फॉर हिज लेट अरायवल टू स्कूल वेअर नॉट ट्रू. रितेशने उशिरा येण्याबद्दलच्या दिलेल्या सबबी खऱ्या नव्हत्या. फॉलोइंग इन्सिडेंट्स टेल अस दॅट द एक्सक्यूजेस वेअर नॉट ट्रू. रितेशने सांगितलेल्या सबबी खऱ्या नव्हत्या हे आपल्याला पुढील घटनावरून समजते. पहिली घटना, द मॅन लाईंग अँड ग्रोनिंग विथ पेन ऑन द पेमेंट स्टार्टेड रनिंग विथ द थिप. दुसरं बघा, हिज डिस्क्रिप्शन ऑफ द डॉग गिवन इन 2 places इज डिफरंट. तिसरं बघा, ही हॅड नॉट एंटर्ड द शॉप बिफोर बट सेड दॅट
he had left his bag in the shop. आणि चौथं, the story of the dog and its owner does not sound convincing. अशा प्रकारे ही 4 कारणं आहेत की ज्यामुळे रितेशने सांगितलेल्या सबबी खऱ्या नव्हत्या हे इथं सिद्ध होतं. क्वेश्चन नंबर 2, डिड द टीचर बिलीव्ह रितेश स्टोरीज? शिक्षिकेचा रितेशने सांगितलेल्या गोष्टीवरती विश्वास बसला का? हाऊ डू यू नो दॅट? आणि तुम्हाला ते कसं समजलं? आन्सर, नो, द टीचर डिड नॉट बिलीव्ह रितेश स्टोरीज. नाही, शिक्षकांनी किंवा शिक्षिकेने रितेशने सांगितलेल्या गोष्टीवरती विश्वास ठेवला नाही. आणि याचं कारण बघा, एव्हरी टाइम आफ्टर हिज फॉल्स एक्सक्यूज सी रिमार्क्स समथिंग मॉकिंगली अँड आयरॉनिकली टू सजेस्ट रितेश दॅट हिज एक्सक्युजेस वेर फॉल्स अँड ही हॅड मेड अप द स्टोरीज. असं याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 3, व्हाय डिड द टीचर सजेस्ट दॅट रितेश शुड एंटर द स्टोरी रायटिंग कॉन्टेस्ट? शिक्षिकेने रितेशला कथालेखनाच्या स्पर्धेत भाग घ्यावा असे का सुचवले? आन्सर, द टीचर सजेस्टेड दॅट रितेश शुड एंटर द स्टोरी रायटिंग कॉन्टेस्ट बिकॉज शी वॉन्टेड टू ब्रिंग टू हिज नोटीस दॅट whatever excuses he had made were false and she knew it, so she suggested him to enter the story writing contest. Next question, question number 4, what according to you is the best way to correct children who are regularly late to school? जे विद्यार्थी शाळेत नेहमीच उशिरा येतात त्यांना सुधारण्याचा तुमच्या मते सर्वात चांगला उपाय किंवा मार्ग कोणता? आन्सर बघा, फर्स्ट अँड द मोस्ट इम्पॉर्टंट वे is to correct the latecomers is to make them aware about the importance of time in our life. Teacher should call their parents and ask the reasons of his or her late coming and ask them to take care of their late coming. Teacher can convince such students how they lose their studies by coming late. Question number 4, रिपोर्ट द फॉलोइंग इन इनडायरेक्ट स्पीच. पुढे दिलेले वाक्य आपल्याला इनडायरेक्ट स्पीचमध्ये बदलायची आहेत. पहिलं वाक्य पहा, रितेश, मे आय कम इन मॅडम? आन्सर, रितेश रिक्वेस्टेड द टीचर इफ ही कुड कम इन. नेक्स्ट क्वेश्चन, मिसेस सेन, रितेश यू आर टू अर्ली फॉर द सेकंड पिरियड. आन्सर, मिसेस सेन told Ritesh that he was too early for the second period. Third sentence, Ritesh, I had left my bag at the shop. Answer, Ritesh said that he had left his bag at the shop. Fourth question, Ritesh, I am sorry ma'am. Answer, Ritesh told the madam that he was very sorry. Fifth question, Mrs. Sen, there's a story writing competition. Answer, Mrs. Sen said that there was a story writing competition. Question number 5, imagine there is a story writing competition in your school. तुमच्या शाळेत कथालेखनाची स्पर्धा आहे अशी कल्पना करा. फ्रेम अ नोटीस अबाउट द सेम टू बी पुट अप ऑन अ नोटीस बोर्ड. आणि त्याबद्दलची एक सूचना तयार करा आणि तुमच्या शाळेच्या सूचना फलकावर लावा. कवर द फॉलोइंग पॉइंट्स आणि याच्यामध्ये पुढील मुद्द्यांचा समावेश करा. पहिला आहे नेम ऑफ द कॉम्पिटिशन म्हणजे स्पर्धेचं नाव. ॲट व्हॉट लेवल्स कोणकोणत्या गटासाठी स्पर्धा आहे. डेट, टाइम अँड व्हेन्यू म्हणजे वेळ, दिनांक आणि स्पर्धेचं ठिकाण कोणतं असणार आहे. ड्युरेशन फिक्स्ड फॉर रायटिंग द स्टोरी आणि गोष्ट लिहिण्यासाठी किती वेळ असणार आहे. पॉइंट्स टू बी कन्सिडर्ड व्हाइल जजिंग विनर्स विजेते कोणत्या मुद्द्यावरती ठरवले जाणार आहेत. प्राइजेस म्हणजे बक्षिसे आणि कॉन्टॅक्ट पर्सन फॉर पार्टिसिपंट एंट्रीज नाव नोंदणीसाठी कोणाला संपर्क साधायचं आहे. आन्सर बघूयात कसा असणार आहे. स्पर्धेचं नाव, नेम ऑफ द कॉम्पिटिशन स्टोरी रायटिंग कॉम्पिटिशन. आवर स्कूल हॅज ऑर्गनाइज्ड अ स्टोरी रायटिंग कॉम्पिटिशन फॉर स्कूल चिल्ड्रन. द कॉम्पिटिशन is for groups of standard 5th to 7th and standard 8th to 10th.
You may write any story of your choice, but it must be of your own. Any already published story will not be entertained. The competition will be held in our school assembly hall on Tuesday, 24th of October 2020. The duration of the story writing will be 1 hour. There is no limit of words. Writing papers will be provided by school. The last date of receiving entries is 21st of October. 3 prizes will be considered for each group of students. External judges will judge the winning stories. Points while judging stories will be quality of language, second, style, third, story writing skill, fourth, imagination, fifth, novelty or newness of the story. Sixth, contact Srimati Patil Madam for giving your entries. Entry forms are available in the school office. Hurry up, participate enthusiastically. Secretary, School Cultural Committee. अशा प्रकारे दिलेल्या मुद्द्यांचा वापर करून एक नोटीस बनवायची आहे आणि ती शाळेच्या नोटीस बोर्डवरती लावायची आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक्सक्यूजेस अ स्किट या पाठाचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.